बाबा, हं? आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं? हं. गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. वैभववाडी तालुक्यातील उंबर्डे सुतारवाडी येथील ग्रामस्थांनी रस्त्यासाठी पंचायत समिती कार्यालयासमोर सकाळपासून उपोषणाला सुरुवात केली आहे. कार्यालयाच्या प्रवेशद्वारावरच उपोषणाला ग्रामस्थ बसले आहेत. नेमकी काय त्यांची मागणी आहे पाहूयात. त्यावेळी ग्रामपंचायत सर्वे लावले, त्यावेळी सरपंचाने बोललं पाहिजे, पोलीस पाटील आले पाहिजे, बरोबर? आम्ही उंबर्डे गावातले सगळे रहिवासी आहोत. आमची एक 70-80 वर्षाची एक वहिवाटीची वाट आणि ग्रामपंचायतमध्ये नमूद असलेला रस्ता हा ग्रामपंचायतच्या परवानगीने किंवा सहमतीने काही गावातल्या लोकांनी बंद केला आहे आणि तो खुला करून मिळण्यासाठी गेली 1 वर्ष आम्ही वैभववाडी तालुक्याच्या प्रशासनाकडे वारंवार अर्ज करून मागणी करत आहोत. आणि तो कोणताही प्रशासक अधिकारी किंवा कार्यामध्ये अधिकारी आम्हाला कोणतीही मदत करत नाहीत. त्यासाठी आम्ही उपोषणासाठी बसलोय. नेमका रस्ता उंबर्डे वैभववाडी मुख्य रस्ता त्यापासून वासुदेव नारायण पांचाळ यांच्या घरापर्यंत जाणारा रस्ता, त्या रस्त्याचं नाव ग्रामपंचायत उंबर्डेमध्ये नोंद आहे. त्यामध्ये अडचणी म्हणजे आता काही ग्रामस्थांनी त्यामध्ये येऊन आम्हाला दमदाटी करून ते कंपाऊंड करून घेतलंय, ते रस्ता बंद करून. प्रशासनाने फक्त त्यावेळी आम्हाला एक लेखी आश्वासन दिलं होतं की आम्ही सर्वे करून तुम्हाला रस्ता चालू करून देऊ म्हणून. पण प्रत्यक्षात तसा कोणताही सर्वे झाला नाही आणि कोणतीही कारवाई नाही झाली. नाही, 8 फुटाचा रस्ता तिथे उपलब्ध नाहीच आहे. ते आहे एक पायवाट आहे, ती आम्ही येण्या जाण्यासाठी म्हणून आम्ही ती चालू करून आम्ही त्या पायवाटाने फक्त येतोय. तेही पावसाळ्यात येणे जाणे योग्य नाही आहे, ते आता बंद करावी लागते. गट विकास अधिकाऱ्यांनी सांगितलं की आम्ही माहिती घेतोय, बाकी त्या पूर्ण प्रकरणाची आम्ही माहिती घेऊन तुम्हाला बोलू.